नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. भाविकांना आलेले विविध अनुभव रोज तुमच्या समोर घेऊन येत असते. जर का तुम्हाला हे अनुभव आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला तुमचे देखील काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते तुम्ही मला कॉमेंटद्वारे फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर लिहून पाठवू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामची आयडी आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्या एका सबस्क्रायबर ताई यांचा अनुभव शेअर करत आहे. ताईंनी त्यांचं नाव सांगू नका असं सांगितलं आहे, त्यामुळे फक्त आपण ताई म्हणणार आहोत. तर चला आजच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई म्हणतात, तुमच्या चॅनलवरचे विविध अनुभव मी नियमितपणे ऐकत असते, खूप छान वाटतं. तुमची अनुभव कथनची शैलीही खूप छान प्रभावी आहे. असं हे चॅनल सुरू केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. सुमारे 2 वर्षापूर्वी मी महाराजांचा मला आलेला अनुभव तुमच्या चॅनलवर पाठवला होताच. यावेळीसही आलेला हा अनुभव माझ्या मोठ्या मुलाच्या संदर्भात आहे. आपल्या सगळ्यांनाच आठवत असेल, 2020 ते 2022 ही 2 वर्ष म्हणजे कोविडचा खरतळ काळ होता. तो काळ लोटूनही आता 2 वर्ष उलटली तरी त्यावेळेच्या आठवणी अगदी नकोशा वाटतात. त्या 2 वर्षात माझ्या मोठ्या मुलाची 10वी व 12वीची अतिशय महत्त्वाची वर्षे येऊन गेली. ऑनलाईन शाळा, कॉलेज, त्यामुळे मुलांच्या शिक्षणात खंड पडला नाही, पण त्यांच्या अभ्यासावर मात्र प्रचंड परिणाम झाला. 2021 माझा मुलगा 10वी पास झाला. त्याची बोर्डाची परीक्षा कोविडमुळे रद्दच केली होती, पण 9वी आणि 10वी या 2 वर्षाच्या शाळेतील परफॉर्मन्स आणि छोट्या छोट्या परीक्षा त्यावरून त्यांना 10वीचा रिझल्ट दिला होता. त्यात त्याला अतिशय उत्तम यश मिळाले. पण नंतर 11वीत त्याला अभ्यासाचा खूप कंटाळा येऊ लागला. कोविड काळात सगळे लेक्चर्स ऑनलाईन व घरातून असल्याने मोबाईल, कम्प्युटर ह्याची त्याला नको तितकी सवय व आवड निर्माण झाली. कम्प्युटरवर गेम खेळण्याचे व्यसनच लागले म्हणा ना. त्यामुळे नंतर जेव्हा प्रत्यक्षात थोडा वेळ जेव्हा कॉलेज सुरू झालं तरी तिथे जाऊन अभ्यास करायचा खूपच कंटाळा करू लागला. त्याचे लक्ष अभ्यासातून पार उडाले. एवढ्या हुशार मुलाची हुशारी भलतीकडेच वाया जाते असं हे बघून मला व त्याच्या बाबांना खूप वाईट वाटत होतं. आम्ही त्याच्याशी बोलून त्याला वारंवार समजवून प्रसंगी ओरडूनही परिस्थिती काहीच बदल दिसेना. डॉक्टरी सल्ला देखील घेऊन झाला. दिवसामागून दिवस सरत होते, काय करावं कळत नव्हतं. त्यातच त्याचे 12वीचे प्रिलिमरी परीक्षेचा रिझल्ट लागला. तो पाहून मी पुरती हादरले. 10वीत 97% मार्क मिळवलेला माझ्या मुलाला प्रिलिमरीच्या परीक्षेत एका विषयात अगदी काठावर पास झालेला पाहून मला रडूच आलं. हा मुलगा इंजिनिअरिंग तरी सोडाच, पण 12वीची तरी परीक्षा कशी पास होईल ह्याची चिंता वाटत होती. मुलाला अभ्यास करण्यासाठी साम, दाम, दंड, भेद सगळं उपाय करून झाले होते. शेवटी गजानन महाराजांना शरण जाण्याचं ठरवलं. काही दिवसातच गुरुपुरुषामृत योग येत होता, तेव्हा मी गजानन विजय ग्रंथाचे 1 दिवसीय पारायण केले व त्यांना साकडे घातले की मुलाला कष्ट करायची, अभ्यास करायची सद्बुद्धी द्या व तो परीक्षेत चांगल्या मार्कने पास होऊ द्या. त्याला पुण्यात चांगल्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन मिळू द्या. गोविंदबुवा टाकळीकर यांचा नाठाळ घोडा जसा तुम्ही वठणीवर आणलात तसंच मुलाची अभ्यासाची गाडी रुळावर येऊ द्या, अशी त्यांना कळकळीची विनंती केली. प्रिलिमरीचा रिझल्ट नंतर मुलाला आमच्याच एका ओळखीच्या सरांच्या कोचिंग क्लासेसमध्ये पाठवलं. तिथे त्याला प्रायव्हेट ट्युशनचे उत्तम वैयक्तिक मार्गदर्शन मिळाले आणि त्या शिक्षकांनी 1-1.5 महिन्यात मुलाची छान तयारी करून घेतली. महाराजांच्या कृपेनेच त्या कठीण काळात माझी त्या सरांची गाठ पडली आणि मुलाला त्यांच्याकडे क्रॅश कोर्ससाठी पाठवण्याची बुद्धी मला सुचली. तेथील शिक्षकांचे उत्तम मार्गदर्शन व मुलाची मेहनत दोन्ही कामी येऊ लागली.
त्याला 12वीच्या परीक्षेत तसेच इंजिनिअरिंगच्या एंट्रन्स परीक्षेत म्हणजेच CET मध्ये चांगले मार्क मिळाले. आता तो पुण्यात एका चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे. मला त्यावेळी अक्षरशः मुलाला ड्रॉप घ्यावा लागेल की काय किंवा तो 12वीत पास तरी होईल का काय अशी चिंता होती. पण महाराजांनीच त्यावेळी योग्य तो मार्ग आम्हास दाखवला आणि मुलाला मेहनत घेण्याची सद्बुद्धी दिली व त्याचे आयुष्य सावरले. जो मुलगा मला अभ्यास नकोच या मनस्थितीत होता आणि त्याला कसे समजवायचे व सावरायचे हा कठीण प्रश्न आमच्यासमोर होता. पण त्या कठीण अडचणीतून देखील महाराजांनी आम्हाला तारून नेले हे नक्कीच. आपण मनापासून कळवळून साथ घातली तर महाराज नक्कीच धावून येतात व मार्ग दाखवतात याची पुन्हा एकदा प्रचिती आली. महाराजांच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम व त्यांची अशीच कृपा सर्वांवर राहावी हीच प्रार्थना. जय गजानन श्री गजानन गण गण गणात बोते. ताई तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर केला. आणि तुम्हा सगळ्यांना ताईंचा अनुभव कसा वाटला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. श्री गजानन विजय ग्रंथ यात श्री नरसिंह महाराज यांचे चरित्र कोणत्या पुस्तकात वर्णन केले आहे ते सांगायचं आहे. आणि आता बघूया मागील प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे. तर उत्तर आहे मारुतीच्या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील हे होते. आणि ज्यांनी बरोबर उत्तरं दिली आहेत त्यांची नावे पुढील प्रमाणे. पहिलं शिल्पास किचन, 2 अदिती चौधरी, 3 अमोल माळी, 4 सुप्रिया वाघ, 5 विश्वास बनसोड, 6 सौपुष्पा बनसोड, 7 संदीप सरावते, 8 विशाखा कुलकर्णी, 9 विद्या वानखेडे, 10 वैशाली देवधर, 11 शेफाली कांबळी, 12 जया डोळस, 13 ज्योत्स्ना जाधव, 14 गजू खरात, 15 शैलेंद्र खोत, 16 अर्चना गोवर्धने, 17 ललिता क्षीरसागर, 18 राज औरंगाबाद, 19 चंद्रशेखर फडके, 20 AMK, 22 अरुणा घोडे, 23 विट्टूस, 24 सविता चौगुले, 25 स्वाती मगदम, 26 ज्योती नळकांडे, 27 श्रीराम खुळे, 28 रोहिणी डांगे, 29 कुसुम पडवळ, 30 राजेश फरांदे, 31 वैभव गोळे, 32 योगेश अग्निहोत्री, 33 विजय पाटील, 34 मधुकरराव चौधरी, 35 निलिमा कलाशेट्टी, 36 रमेश काळे, 37 सुवर्णा पवार, 38 पल्लवी पाटोळे, 39 कुमुदनी मेहेंदळे, 40 मिस्टर हर्षित, 41 उर्मिला दामले, 42 रेखा अहिरराव, 43 जया आंधळे, 44 मंगला टिकले, 45 नेहा नरेदी, 46 विद्याधर चावडेकर, 47 निलिमा देहाले, 48 रेखा जोशी, 49 गजानन मेहरे, 50 सुरेश तिबडेवाल, 51 पूनम उमाटे, 52 प्रकाश आदिवारेकर. तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा जास्तीत जास्त सहभाग घेत राहा आणि बरोबर उत्तरं देत राहा. आणि जर का तुम्हाला आपला आजचा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आणि तुम्ही देखील तुमचे अनुभव मला कॉमेंटद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा जीमेलच्या ID वरती लिहून पाठवू शकता. फेसबुक, इंस्टाग्राम आणि जीमेलची ID आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु गजानन माऊली नमः, गण गण
गणात बोते।